हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आपण मागच्या वेळेस खूप गप्पा मारल्या होत्या आणि हाऊसवाईफला कसं कसं त्यांचं लाईफ असतं किंवा कसं त्या सगळ्याजणी स्ट्रगल करत असतात किंवा त्यांच्या काय भावना असतात, त्यांना काय वाटत असतं, कसं ते त्यांच्या करिअरमधनं बाहेर पडतात आणि कसं नंतर परत त्यांना त्याचा त्रास होतो आणि या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या होत्या. आणि जेव्हा मी हा व्हिडिओ अपलोड केला ना, तेव्हा मला एवढ्या कमेंट आल्या ना, अनबिलिव्हेबल. आणि जेवढ्या कमेंट म्हणजे ना लिटरली माझ्या काही स्कूलच्या फ्रेंड्सचा सुद्धा मला कॉल आला होता आणि खूप मज्जा आली. सगळ्यांना खूप आवडलाही आणि जेवढा आवडला ना तेवढ्या तक्रारी माझ्याकडे आल्या. कारण की बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं काय म्हणणं आहे, "अरे, तू असं कसं म्हणते की फक्त हाऊसवाईफच स्ट्रगल करतात? आम्हीही स्ट्रगल करत असतो की, आम्हालाही त्रास होत असतो की. मग तू असं कसं म्हणते की फक्त हाऊसवाईफच स्ट्रगल करते?" तसं पाहिलं तर जसं हाऊसवाईफ आहेत ना, त्या घरातलं काम करतात, त्याचप्रमाणे आम्हीही घरातलं काम करत असतो. आम्ही ऑफिस सांभाळतो, घरातली कामं करतो आणि हे सगळं करता करता आमची तर तारेवरची कसरत होत असते. लिटरली तारेवरची कसरत होते. आणि त्या फक्त घरात आहेत ना, नवरा, मुलं आणि जर सासू-सासरे असतील तर त्यांना सांभाळत असतात. आम्ही तर या सर्वांना सांभाळतोच. त्यांचं म्हणणं आहे, आम्ही हे सर्व सांभाळतो आणि ॲज वेल ॲज त्याच्याबरोबर आम्ही आमच्या बॉसला पण सांभाळत असतो. म्हणजे लिटरली आहे ना, दिवस उगवला ना, की आमचाही दिवस त्यांच्यासारखाच असतो, की घरातली धावपळ, कोणाला काय नाश्ता हवा आहे, कोणाला काय जेवण करायचं आहे, प्रत्येकाचा टिफिन, ह्या सर्व गोष्टी आम्ही करत असतो. आणि हे सर्व करून आम्ही ऑफिस अटेंड करत असतो. आणि ऑफिसला जरी गेलो म्हणजे तिथे काही आराम नसतो. तिथे गेलो की आमच्या मागे एक बॉस लावलेला असतो आणि हा बॉस असतो ना, तो कंटिन्युअस गेल्यापासून कंटिन्युअस आमच्या मागे असतो. आणि खरं सांगू का, बऱ्याच वेळा ना ही घरातली सर्व कामं आवरता आम्हाला उशीरच होत असतो. नेहमी उशीरच होत असतो. आणि जशी ऑफिसमध्ये एंट्री केली की बॉस आहे ना, घड्याळाकडे बोट करून दाखवतो की किती वाजलेत ते बघा. म्हणजे सुरुवात इथूनच होते की हा आज उशीर झालेला आहे आणि हा उशीर रोजचाच असतो. त्यामुळे काय, आम्ही निर्लज्जसारखे होऊन आपलं टेबलवरती जाऊन बसायचं आणि लॅपटॉप चालू करायचा आणि डेस्कटॉपवर आपलं तोंड घालून बसायचं. जसं आम्ही बसतो तसं बॉसनी कॉल केलेलाच असतो की सर्व एवढा मोठा फायलींचा ढीग आणून टाकलेला असतो आणि त्याच्यानंतर मीटिंग अरेंज झालेल्या असतात, बरीच कामं पेंडिंग असतात, टार्गेट्स असतात, दिवसभर धावपळ चालू असते आमची ऑफिसमध्ये. आणि हे करता करता ना, मध्ये मध्ये घरातनंही मुलांचा फोन येत असतो, आम्ही तोही अटेंड करत असतो. आणि सर्व हे मीटिंग वगैरे करता करता जेवणाचा टाईम कधी होतो ना, हे सुद्धा समजत नाही, माहिती आहे का. खूप वेळा असं घड्याळाकडे बघायचं की अरे जेवणाचा टाईम झाला, 1 वाजलेत, 2 वाजलेत, पण समोरचं काम संपलेलं नसतं. त्यामुळे जेवणाचा टाईमही आमचा काही फिक्स नसतो. आणि असं करता करता 3-3:30 तर आरामात वाजतात आणि मग जेवणाचा टाईम निघून गेलेला असतो. भूक लागत नाही, त्यामुळे भूक राहिलेलीच नसते. आणि जर कधी-कधी बॉसची बोलणी खाल्लेली असते ना, तर जेवायचा मूडही नसतो खरं पाहिलं तर. आणि मग 3-3:30ला कशी तरी जेवणं होतात आणि त्यानंतर परत वेध लागतात ते कामाचे. आणि दिवसभर हे टार्गेट, काम आणि ही मीटिंग, ती मीटिंग, ह्याच्याबरोबर डिस्कशन, हे ते करता करता 5, 5:30, 6 कसे वाजतात ना ते कळत नाही. आणि त्यावेळेला परत एकदा आमची नजर आहे ना, ती घड्याळाकडे अशी जात असते आणि ती असते फक्त घरची ओढ. पण ह्या घरच्या ओढीला आमच्या इथे तिथे कुठल्याही प्रकारची व्हॅल्यू देण्यात येत नाही, की घर टाईम झाला आहे पण काम संपलं नाही आहे म्हणजे घरी जाण्याची परमिशन नसते. त्यामुळे काम संपवावंच लागतं. मग ते 5 वाजू द्यात, 6 वाजू द्यात, 7 वाजू द्यात, नाहीतर 10 वाजू द्यात. जेवढे वाजतील ते काम तर संपवायलाच लागतं. का तर समोर एक हिटलर आणि बरीच काही नावं ठेवलेली असतात सगळ्यांनी. खडूस, मोटू, हिटलर असा जो कोण बॉस असेल ना, तो समोर उभा असतो आणि तो टार्गेटसाठी पाठीमागेच लागलेला असतो. असा हा दिवस आहे ना आमचा, धक्काधक्कीत पळापळीत जात असतो. कंटिन्युअस ते टार्गेटच्या आणि ह्याच्या गरड्यात आम्ही अडकलेलोच असतो. पण
हे करता करता कुठेही आमची कंप्लेंटही नसते. आम्ही खुशच असतो की म्हणे त्रास तर होतच असतो, पण त्यातनं पण स्वतःला खुश ठेवत असतो. पण काय होतं माहिती का, जेव्हा घरी काही प्रोग्राम असतो ना, त्यावेळेस प्रचंड कामामध्ये अडकलेलं असणार आहेत आणि तिथून बाहेर पडणं मुश्किल असतं आणि कंटिन्यूस घरातनं फोन येत असतात. किती वाजले, किती वाजले? जर छोटी मुलं असतील तर ती रडतीये, ती आठवण काढतीये, तू लवकर ये. घरी पाहुणे आलेले असतील तर पाहुणे येणार आहेत, तू लवकर ये, घरातली तयारी करायची आहे. त्याचबरोबर कुठलं उद्या जर घरी आपल्या फंक्शन असेल तर आपल्या घरच्या फंक्शनची तयारी करायची आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. म्हणजे 1 नाही, 2 नाही, 3 नाही, अशा अनेक गोष्टी असतात की ज्याच्यासाठी घरातनं कंटिन्युअस फोन येत असतात आणि तरीसुद्धा तिथून निघता येत नसतं. का तर घरी तर जायचं असतं, उद्याची सगळी तयारीही करायची असते, पण ॲट प्रेझेंट जे प्रेशर असतं ना, दॅट इज म्हणजे नो वर्ड्स. म्हणजे काहीच करू शकत नसतो तिथे. काम पूर्ण करणे हेच आमचं टार्गेट असतं आणि एवढं सगळं करून जेव्हा आम्ही घरी येतो ना, तेव्हा खरंच आम्ही खूप थकलेलो असतो. म्हणजे लिटरली आहे ना, की कोणीही नको असतं आणि एक फक्त कमीत कमी 10 मिनिटाची विश्रांती, शांतता हवी असते. पण मिळते का? नाही मिळत. बिलकुल नाही मिळत. कारण की घरात आल्या-आल्या मुलं जर असतील ना आमची छोटी-छोटी ही, तर ही धावत येतात. आई, आई, आई करून अंगावर येतात आणि त्यावेळेला उसनं हसू घेऊन त्यांना उचलून घ्यायचं असतं आणि त्यांना प्रेम करायचं असतं, त्यांच्याबरोबर खेळायचं असतं. कारण दिवसभर भेटलेलो नसतो ना, त्यामुळे त्यांच्याही खूप डिमांड्स असतात, की मम्मीनी आमच्याबरोबर हे केलं पाहिजे, मम्मीनी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, खेळलं पाहिजे. 1 नाही 2 त्यांच्या डिमांड्स असतात. त्यांना शॉपिंग करायची असेल किंवा त्यांना अभ्यास करायचा असेल, त्यांना खेळायचं असेल, काही नाही तर फक्त आईजवळ त्यांना बसायचं असेल. खूप गोष्टी असतात की त्या त्यांना आमच्याबरोबर शेअर करायच्या असतात. पण आमचा थकवा सोडून आम्ही या सर्व गोष्टी करतो. त्यांच्यासाठी हसू घेऊन त्यांच्याबरोबर खेळतो आणि घरात पाऊल, दारात पाऊल. तर नवऱ्याला किंवा सासू-सासऱ्यांना जे कोणी मोठे लोकं असतील त्यांना वाटतं की चहा आता हिनेच दिला पाहिजे. त्यामुळे लगेचच चेंज करून मुलांना एक जादू झप्पी मारली की चेंज करायचं आणि किचनमध्ये जायचं असतं तो चहा ठेवायला. आणि जर खूपच उशीर झालेला असेल, चहाच्या वेळात आम्ही नसू आणि जर जेवणाच्या वेळेला आलेलो असेल, तर त्यावेळेस सर्वांना वाटत असतं की आता जेवायला हिनीच वाढायला पाहिजे ने. आणि ठीक आहे, चला सर्व करून हातपाय धुवून फ्रेश झाल्याच्या नंतर जेव्हा जेवणाची ताटं वाढली जातात ना, जेवताना काही आम्ही शांतपणे जेवू नाही शकत. त्याला एक कारण आहे. का तर त्यावेळेस बऱ्याच कंप्लेंट्स असतात की स्वयंपाकवाल्या मावशींच्या चपात्या काही चांगल्या होत नाही. असं कर ना, कमीत कमी चपात्यांचं जाऊ दे, पण भाजी तरी तूच फोडणीला दे. त्यांची हातची भाजी आवडत नाही. वरणाची फोडणी तरी कमीत कमी तू देत जा ना. मुलांची, नवऱ्याची, घरातल्या इतरांची प्रत्येकाची डिमांड असते. कमीत कमी हे तरी तू करत जा, ते तरी तू करत जा. अशा 1 नाही, 2 नाही, अनेक डिमांड्स असतात. मग त्या खरंच पूर्ण करता येतात का? आणि त्या पूर्ण करता करता आमचा कोणी विचार करतं का? अरे, ही तर थकलेली आहे. ही दिवसभर काम करून आली आहे. ती काही कुठे फिरायला गेली नव्हती. ती कामालाच गेली होती. जसा नवरा ऑफिसमधून आल्यावर दमतो ना, तशी ती स्त्रीसुद्धा ऑफिसवरनं आल्यानंतर दमलेलीच असते. पण तिला तो थकवा दाखवता येत नाही किंवा तिला आराम मिळत नसतो. का तर तिला तिच्यासमोर सर्व लोकं उभी असतात आणि त्यांनाच आनंदी ठेवायचं असतं. आणि जसं मी सांगितलं होतं की स्पेशल एक कमेंट होती की जसं तू म्हणतेस की ही घरात ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांना बाहेर फिरता येत नाही किंवा कमी फिरतात. पण जेव्हा ह्या हाऊसवाईफ आहेत ना, दुपारी आराम करतात, थोडा का होईना त्यांना वेळ मिळत असतो. पण तेव्हा ह्या जॉब करणाऱ्या लेडीज असतात ना, त्या ऑफिसचे टार्गेट कंप्लीट करत असतात. जेव्हा ह्या संध्याकाळी हाऊसवाईफ आहेत ना, गार्डनमध्ये बसून मैत्रिणींबरोबर काही गप्पा शेअर करत असतात ना, तेव्हाही ह्या ऑफिसच्या टार्गेटमध्ये अडकलेल्या असतात. तर फक्त काय असतं माहिती का, जनरली एक स्त्री हीच एक दुसऱ्या स्त्रीची तक्रार करण्यात सगळ्यात पुढे असते. काय होतं माहिती का, जनरली दिसतं कसं, या ज्या वर्किंग वुमन असतात ना, त्यांच्या गोष्टी दिसतात कुठल्या, अरे तिला काय कमी आहे, ती तर कायम पार्टीज करत असते, तिला काय शॉपिंगच तर चालू असतं.
ऑफिसमध्ये काम असतं कुठे? सारख्या पार्ट्या, गेट टुगेदर, डिनर, लंच हेच तर चालू असतं. खरंच हे चालू असतं का? खरंच तेच चालू असतं का? हा फक्त महिन्यातनं एखादा किंवा 15 दिवसातनं एखादा मिळणारा आमच्यासाठीचा टाईम असतो. पण हे करतानाही जेव्हा आम्ही ऑफिसच्या कलिग्सबरोबर एखादी पार्टी, डिनर, लंचला जात असतो ना, तेव्हाही ऑफिसचाच विषय असतो आणि तिथेही टार्गेट्सच असतात. तिथे काही हे डोकं शांत नसतं किंवा एन्जॉयमेंट हा कुठलाही प्रकार नसतो. पण दिसतात फक्त त्या आमच्या पार्ट्या, गेट टुगेदर आणि हॉटेलिंग. अरे मग आम्ही स्वतःसाठी टाईम कधी काढायचा? हाही त्यांचा मोठा प्रश्न आहे. आम्हालाही तेच आहे, आम्हालाही तेच सगळं आहे. फक्त दिसून येतात त्या पार्ट्या आणि हॉटेलिंग. पण खरं का? खरंच त्यातनं एन्जॉयमेंट आहे का? का तिथेही टार्गेट्सच असतात? हे सर्व खूप असे सारे प्रश्न असतात की खरंच त्या वर्किंग वुमेनला सुद्धा आहेत, अगदी आहेत. दिसताना दिसतं की त्या एन्जॉय करतात, पण किती एन्जॉय करतात हे त्यांनाच माहीत असतं. का तर त्यांच्या डोक्यावरही खूप जास्त प्रेशर असतं की सर्व टार्गेट्स असतात, घरातली कामं असतात, मुलांचं मॅनेजमेंट असतं. इवन सॅटर्डे संडेसुद्धा त्यांना वीकली कामं असतात की घरात किराणा काय भरायचा, आठवडाभर लागणाऱ्या गोष्टी कुठल्या आणून ठेवायच्या, ह्या सर्व गोष्टी त्या करत असतात. त्यामुळे ना या हाऊसवाईफ ज्या आहेत ती एक स्त्रीच आहे आणि तिलाही या सगळ्या गोष्टी आहेतच. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट आहे ना, तोही मी स्पेसिफिकली ऐकला की कमवण्याची गोष्ट आम्ही कमवतो. अरे कमवतो म्हणजे तुम्हाला वाटतं तितकंही स्वातंत्र्य आम्हाला या कमवण्यातनं मिळत नाही. जेव्हा कमवण्याचा विषय येतो ना, तेव्हा ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांना खरंच वाईट वाटतं की मी कमवत नाही आहे. पण या ज्या वर्किंग वुमेन आहेत ना, त्यांनाही तितकंच वाईट वाटतं. का तर जेव्हा कमवण्याचा विषय येतो ना, तेव्हा पटकन ऐकायला मिळतं की तुझ्या कमवण्यावर हे घर चालत नाही आहे, तुझ्या नोकरीची काही गरज नाही आहे, सोडून टाक, बिंदास सोडून टाक, तू कमवतेस म्हणून घर चालत नाही आहे. आणि एवढं सगळं करून जेव्हा हे ऐकतात ना, तेव्हा जो त्रास होतो ना, तो त्यांनाच माहिती आहे. त्याच ते सांगू शकतात. पण एवढ्यातही आम्ही खुश आहोत, आम्ही वर्किंग आहोत, आम्ही खुश आहोत. सर्व करून आम्ही खुश राहतो. कितीही त्रास झाला, कितीही काही झालं तरी खुश राहण्याचा प्रयत्न करतो. का तर आम्ही स्वतःवर प्रेम करतो आणि ते करायलाच पाहिजे. आणि मी तर नेहमी म्हणते, वर्किंग असू द्यात नाही तर हाऊसवाईफ असू द्यात, स्त्री ही स्त्री आहे. तुझी माझी प्रत्येकीची कहाणी एकच असते. ती कोणीही असू द्यात. मी तर सांगेल वर्किंग असू द्यात नाही तर हाऊसवाईफ असू द्यात, दोघींची कहाणी एकच, काही फरक नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त नाण्याला दोन बाजू असतात ना, त्यामुळे हे असं किंवा तसं एवढाच फरक आहे. अदरवाईज प्रत्येक स्त्रीची कहाणी ही सेमच असते. प्रत्येक स्त्रीची कहाणी तुझी माझी तिची सर्वांची सेम आहे. त्यामुळे ना आता आपण स्त्रियांनी आहे ना सगळ्यांनी एकजुटीने राहायला पाहिजे आणि आनंदी राहायला पाहिजे. मग ती कुठली हे असू द्यात, एक तर तुम्ही वर्किंग असू द्यात नाही तर हाऊसवाईफ असू द्यात, तुम्ही स्वतःसाठी नक्की वेळ द्या, आनंदी राहा. जसं मी माझ्या मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की सर्व गोष्टी सर्वांना कराव्याच लागतात, ते आपल्याला चुकत नाही. एक आई म्हणून त्याच्यानंतर एक खूप नाती आपल्याला निभवायची असतात, जसं की एक आई, एक पत्नी, एक बहीण, एक सून, एक मुलगी, अशा प्रत्येक नात्यात या गुंफलेल्या असतात आणि प्रत्येक नात्यांना त्यांना न्याय द्यावाच लागतो. त्यामुळे तुम्ही स्वतःवर प्रेम करा. सर्वांवर तर प्रत्येक स्त्री ही सर्वांवर तर प्रेम करतच असते आणि करतेच. तिला ह्या गोष्टी सांगाव्याच लागत नाहीत, त्या बाय डिफॉल्ट असतात. ती प्रत्येक नातं सांभाळत असते. मग ती हाऊसवाईफ असू द्या नाही तर वर्किंग असू द्या, प्रत्येक नातं सांभाळण्यासाठी ती झगडत असते. मग ती नाती तिच्या माहेरची असू द्यात नाही तर सासरची असू द्यात, ती सर्व नाती जपते. त्यामुळे मी तर सांगेल सर्व स्त्रियांना नेहमी आनंदी राहा, खुश राहा आणि स्वतःवरती प्रेम करा. कारण तुम्ही तुमच्यावरती प्रेम केलं ना तर तुमच्यावर सर्व लोक प्रेम करतात. त्यामुळे जसं मी म्हणते तसंच आनंदी राहा, खुश राहा आणि स्वतःवरती प्रेम करा. प्रत्येक स्त्रीची कहाणी, मग ती वर्किंग असू द्यात नाही तर हाऊसवाईफ असू द्या, सर्वांची कहाणी सेम असते. स्त्रीची कहाणी तुझी माझी तिची सर्वांची सेम. त्यामुळे खुश राहा, आनंदी राहा. बाय.